ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत होता तो कार्यक्रम आपल्या पुढे आम्ही संपन्न करणार आहोत।
कर्जुवे गावची माय माऊली कर्जुवे गावची माय माऊली दुर्गा देवी श्री तळेकरी नाही स्वयंब तळ्यात प्रकट झाली आणि कर्जुवे गावात नावा रूपाला आली. नवसाला पावणारी हाकेला धावणारी अशी माय माऊली दुर्गा देवी श्री तळेकरी नाही. विनवणी करतो या संपूर्ण रसिक प्रेक्षकांची, या भक्तजनांची मनोकामना इच्छा आकांक्षा पूर्ण करो ही आई दुर्गा देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आईला विनवणी करतो की या आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांची मनोकामना पूर्ण होऊन ही आई मी दुर्गा देवीच्या चरणी प्रार्थना करतो. माता अवतरली तू जनकल्याणा वनिवारी माता अवतरली तू जनकल्याणा वनिवारी तुला नाचविली आनंदे
मंदिरचा अनुसार राहू दे आहे राहू दे आहे उगी उगी बाळा आता रडू नको रे तानुल्या उगी उगी बाळा आता रडू नको रे तानुल्या रेशमाच्या काऊ
पांडुरंग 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 सारखं पांडुरंग त्यांचं आपलं पांडुरंग काय संपत नाही. पांडुरंग अव तुमच्याशी बोलते मी. काय झालं संते? अव तुमच्या या नाम स्मरणाला काय वेळ आहे की नाही? अगं संते, पांडुरंगाचं नाव घ्यायला का वेळ लागतो होय? असं मग या घरादाराचं काय? अव सोन्यासारखं लेकरू आहे आपल्याला, त्याच्याशी जरा खेळावं बोलावं तर तुमचं मात्र आपल्या सारखं पांडुरंग पांडुरंग. मग त्या लेकराकडे कुणी बघायचं? अगं त्याच्याकडे बघायला हाय की पांडुरंग? गड मग माझं. हो हाय, म्हणूनच हा कठीण संसार सोपा झालाय बघ. काय बोलावं? असा बिनकामाचा विचार करत बसलास तर मग ही माती कोण मळणार, मडकी कोण घडवणार? अगं संते, मी कोण मडकी घडवणार? तो पांडुरंग आहे ना, तो घडवतोय सगळं. मी निमित्त आहे, तोच घडवतो आणि तोच फोडतो. बरं बरं, तुमचं आणि माझं तुमच्या पांडुरंगाबद्दल काय पटायचं नाही बघा. मी पाणी आणायला जाते, तेवढी माती मळून घ्या म्हणते. बरं बाई. आणि हो, बाळ झोपले त्याच्यावर बी लक्ष द्या म्हणते. बरं, आता एक काम करते, त्या चिपळ्या देतेस माझ्याकडे? आता त्या आणि कशाला? अगं नाद ब्रह्मा आहे त्यो, परब्रह्माला नाद ब्रह्माची साथ मिळाली की चमत्कार घडतो. काय बोलावं तेच काही कळत नाही. मी येतेच पाणी घेऊन. पांडुरंगा माती मळतो बाबा, आता उत्तम मडकी घडव रे बाबा. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास. सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप राहो,
प्रपंचाचा रास देह प्रपंचाचा रास सुखे करो काम सुखे करो काम तुझे रूप चित्ती राहो जय जय पांडुरंग हरी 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 पांडुरंग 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 अगं बाई पांडुरंग पांडुरंग आपलं काय संबंध नाही पांडुरंग पांडुरंग माझं बाळ कुठे दिसत नाही माझं बाळ पांडुरंग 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 माझं बाळ अहो काय नव्हतं म्हणता ना का तोडलं काय रक्तात म्हणतात ना की काय तुमच्यात का तोडलं माझा राग का तुला राग माझ्या विठ्ठलाबद्दल माझ्या विठ्ठलाशी एकरूप होण्याचा सुंदर योग आला होता आणि तू माझी समाधी तोडलीस हा तुगारला हा नाही तुम्हाला त्या ऐकल्याची तुम्हाला अहो डोळे उघडून बघा काय केलंय तुम्ही ते माझं बाळ माझं बाळ माझं बाळ अरे काय केलं ते तुझ्या अजून कसली परीक्षा घेतोय त्या भक्ताची विठ्ठला रे माझ्या कपाई विठ्ठला अरे माझं बाळ माझं बाळ आता काय उपयोग नाही तुमचा त्या इट्टलाचा आता मेलेलं बाळ आणून देणार आहे का तो तुमचा इट्टल आपल्या आपल्या हाडामध्ये तर पोराला तुम्ही पाय तुडवलं तो कुठे गेला होता तुमचा तो इट्टल कसली आघोडी बघती तुमची हा मला म्हणाला परब्रह्माची नाथ ब्रह्माला साथ मिळाली ती चमत्कार होतो म्हणे पण तुमच्या इट्टलाने आकार केलाय माझं बाळ नेलं तर काय माझं बाळ पांडुरंगा अरे काय ऐकायला लावलं ते मला काय बोलावं याचं माझ्यापाशी विठ्ठल नाही नाही पण मी तुला बोल लावणार नाही जे घडलं ते माझं कर्म होतं पण मला तू हवा होतास विठ्ठला पण तुला मिळवणं तितकं सोपं नाही देवाला मिळवणं तितकं सोपं नाही विठ्ठला संते संते मी तुझा अपराधी आहे संते अपराधी आहे माझं लेकरू नेलंय तुम्ही कधीच माफ करणार नाही मी तुम्हाला आणि तुमच्या त्या विठ्ठलाला माझं बाळ माझं देवा उशिरा
बाळ काय केलं तू माझं बाळ माझं बाळ गोरोबा अहो गोरोबा तुम्ही माझे सर्वश्रेष्ठ भक्त म्हणवितात ना तुम्ही माझे सर्वश्रेष्ठ भक्त म्हणतात मग एवढ्या का रे मला पर्क केलं मग एवढ्या का मला पर्क केलं गोरोबा जिथे निस्वार्थ भक्ती आहे जिथे निस्वार्थ भक्ती आहे तिथे मी कसा काय माझ्या भक्तावर संकट आणेन गोरोबा मी येतोय गोरोबा मी येतोय तुला भेटायला विठ्ठला पांडुरंगा माझी लाज तुझ्याच हातात रे विठ्ठला धाव घे विठ्ठला धाव घे युगे युगे विठेवरी उभा रघुमाईच्या वल्लभा युगे युगे विठेवरी उभा रघुमाईच्या वल्लभा उभाली चंदनला शोभे कावळा उभाली चंदनला शोभे कावळा विठ्ठला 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 युग विठेवरी उभा रघुमाईचा वल्लभा युग युग विठेवरी उभा रघुमाईचा वल्लभा उभाली चंदनला शोभे कावळा उभाली चंदनला शोभे कावळा विठ्ठला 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 देवरी उभा रघुमाईच्या वल्लभा वाली चंदनला शोभे कावळा वाली चंदनला शोभे कावळा विठ्ठला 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 युग विठेवरी उभा रघुमाईचा वल्लभा युग युग विठेवरी उभा रघुमाईचा वल्लभा उभाळी चंदनला शोभे कावळा उभाळी चंदनला शोभे कावळा विठ्ठला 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 युग युग विठेवरी उभा रघुमाईचा वल्लभा युग युग विठेवरी उभा रघुमाईचा वल्लभा उभाळी चंदनला शोभे कावळा उभाई चंदंडिया
गौरवा हे घे तुझे बाळ. अरे तुझे बाळ माझ्याकडे सुखरूप होते. तुझे बाळ माझ्याकडे सुखरूप होते. अरे तू माझ्या नामात दंग झालास. तू माझ्या नामात दंग झालास. परब्रह्माशी एकरूप होऊन नाद ब्रह्मी लीन झालास. तेव्हाच मी तुझा झालो रे. मी तुझा झालो. तुझ्या बाळाला तुडवले नाहीस रे, तर ते केवळ भास होता. अरे ही तुझी परीक्षा होती. ही तुझी परीक्षा होती. गौरवा आजपासून गणेशाच्या कृपेने हा सर्वश्रेष्ठ भक्त झाला. तथास्तु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म श्री अवधूत चिंतन सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ महाराज की बाप्पाच्या दर्शनासाठी श्री स्वामी समर्थ आपल्याला देखील दर्शन देणार आहेत. आपण सर्वांनी स्वामी रायांचं दर्शन घेऊया. वारुळातून योगीराज हा गावामध्ये आला. अन रामाच्या पारी वासुदेव हा जागवितो लोकाला. उठा उठा हो गावकऱ्यांनो चमत्कार झाला. उठा उठा हो गावकऱ्यांनो चमत्कार झाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोट वाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोट वाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोट वाला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा तूच सुख करता देवा दुःख हरता रे देव माझा मोरेश्वर तूच सुख करता देवा दुःख हरता रे देव माझा मोरेश्वर सारा बोली तुला संसार तुझ जीवनाचा आकार सारा बोली तुला संसार तुझ जीवनाचा आकार अवघे तुझ्यामुळे चराचर तुझ सुख करता देवा दुःख हरता रे देव माझा मोरेश्वर तुझ सुख करता देवा दुःख हरता रे देव माझा मोरेश्वर गणराय तो माझा प्रारंभीचा श्वास या जीवना लागे तुझीच आस तुझ्या भक्तीत जनिनी भक्तीची आरास तुझ्या नामाचा लागे अंतरीत ध्यास असा होतो तुझा गजर एक जन्म तुलंबोदर असा होतो तुझा गजर एक जन्म तुलंबोदर तुझ विश्वाचा आधार तुझा सुख करता देवा दुःख हरता रे देव माझा मोरेश्वर तुझा सुख करता देवा दुःख हरता रे देव माझा मोरेश्वर
मी कोंबडा जागावी दुनियेला रात्र मध्य प्राण भारी राणी कंपन पावली रात्र मध्य प्राण भारी राणी कंपन पावली त्याची राहुल लागे तयारी कोंबडा जागावी दुनियेला मी कोंबडा जागावी दुनियेला रात्र मध्य पहाट प्रहरी रेडी कंपन पावली रात्र मध्य पहाट प्रहरी रेडी कंपन पावली त्याची राहुल लागे तयाला मी कोंबडा जागवी दुनियेला मी कोंबडा जागवी दुनियेला रात्र मध्य पहाट प्रहरी रेडी कंपन पावली रात्र मध्य पहाट प्रहरी रेडी कंपन पावली त्याची राहुल लागे तयाला मी कोंबडा जागवी दुनियेला मी कोंबडा जागवी दुनियेला किलबिल पाखरांची गडबड धुनीची कामे दिनभराची हो, किलबिल पाखरांची गडबड धुनीची कामे दिनभराची हो, किरणे किरणे पडलेला मी कोंबडा जागवी दुनियेला रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावली रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावली त्याची राहुल लागे तयाला मी कोंबडा जागवी दुनियेला मी कोंबडा जागवी दुनियेला रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावली गजाऊचला पोरी बाजाराला दही दुधाचा व्यापाराला गजाऊचला पोरी बाजाराला दही दुधाच्या
ताई दूध माठ घ्या भरुणी जाऊया सारे ग तिळुनी बाजारी मालाची हरोळी द्या करुणी लोणी तुम्ही घ्या प्रभुनी जाऊनी कौताच्या अंगणी विकुणी मालाचे माठ देऊ परगणी हाका माराच्या मावशीला एक गोरख देऊनी तिने निकटाची न्यारी चला करूया तयारी चला पोरी बाजारला दही दुधाचा व्यापारला चला पोरी बाजारला दही दुधाचा दिन उगवला सोनेरी या पहाटेच्या प्रहरी दिव्या निसर्गाची न्यारी चला करूया तयारी चला पोरी बाजारला दही दुधाचा व्यापारला चला पोरी बाजारला दही दुधाचा चंद्रा अगं आपण कोणी आले का पण मी अवघड वाट तुला माहित आहे का गं नाही ग मला तो मुलीच माहित नाही. अगं राधे मला स्पॉट आउट नाही बघ अगं तारा तुला तरी माहिती आहे का अगं राधे ते मावशीला हाक मार पाहू हाक मारू हा बरं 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 ठीक आहे थांब आपण एक गंमत करू आपण ताराला आवाज मला सांगू काल तिथं भांडण झालं होतं तारा मार्ग आवाज अगं ए मावशी ग मावशी ऐकते की नाही तुझं का बोलत का नाही तुझ्याशी अगं ए मावशी ग मावशी काय ग पोरीनो अगं ए ग म्हटलं बिगी बिगी बरं बरं येते हा मावशे
कशाला जात मागे आम्ही इथपर्यंत आलो पण आम्हाला पुढची जायची वाटत नाही माहिती. तुला पुढची जायची वाटत नाही माहिती. मग आम्हाला जायचं तरी कुठे? अगं मथुरेच्या बाजाराला. मथुरीच्या बाजाराला? हो. मग चला तर आपण जाऊया. राजा मावशी मथुरीच्या बाजाराला जायचं खरं. मग तुम्ही विक्रीला काय घेतलं, काय घेतलं ते सांगितल्याशिवाय मालाची आरोग्य कशी देणार? सांगितलंच पाहिजे मावशी. ते सांगितलं पाहिजे तर. बरं ऐक तर मग मी घेतलं फक्त दूध. तू घेतलं दूध. तू लय चांगला माल घेतलाय. हे मावशी मी घेतला लोणी. लोणी? अगं तुझा नवरा दोन्ही आणि उचलतो कोणी? अरे हे मावशी कुठं गेली गं? मी घेतलं बघ ताक. होय, म्हणून तुझ्या चपटे चपटे ना. अरे हे मावशी कशी गेली गं? अगं हे मावशी मी घेतलं तू घेतलंस तू? अगं कोतवाल मारताय तुझ्या उतार्यावर सही लय भाग तू. अगं हे मावशी कशी गेली गं? चला तर मग आता. विशाखा विजय दुर्गवली, कैलासवासी विशाखा विजय दुर्गवली हिच्या स्मरणार्थ शाहीर बुवा सुरेश लांबे यांकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तर शाहीराने हे गाणं स्टेजवर येऊन बोलायचं आहे. तू काय घेतलं ते ना सांगितलं तर. आता या म्हातारीचं काय? आता सांग काय आणलंस ते. सांगितलंच पाहिजे. सांगितलंच पाहिजे. तूच तर बोललीस आरोळी कशी देणार मला ती. होय, होय मग सगळं सांज शृंगार करून आली हिरवा शाळू पैठणीचा. सांज शृंगार करून आली हिरवा शाळू पैठणीचा आणि माल घेतला विक्रीला रताळ्याचा. अरे वर्षी काय अगं मग ही राधाबाई करून शृंगार नाचते, छन छन तालावरी
राधाबाई करून शृंगार नाचते छन छन तालावरी
छनी छनी तालावरी मदन मंजिरी नाद साजरी भागतींद्रपरी रूप सुंदरी शान भरतरी गवळ्याची नारी राधाबाई करुणी सुंदर नाचते चंचन तालावरी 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 मयूर नृत्य करी नगारा उच्च पिसारा फुलवूना मंद धुक्याने गंध मातीचा सुगंध येई बहरून वेणी फुलांची रंगीत वेणी गोपी गजरा माळून नारण वेणी चालला तिरी चंचल सागरी नारण वेणी चालला तिरी चंचल सागरी यारबाई करून सुंदर नाचते चंचन तालावरी यारबाई करून सुंदर नाचते चंचन तालावरी सुंदर नाचते चंचन तालावरी राधाबाई करून सुंदर नाचते चंचन तालावरी हॅलो हॅलो पंचमुखी सेवा संस्था भांडूप मुंबई यांचे अध्यक्ष श्री जगन्नाथ कदम यांच्याकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी सुद्धा आवडली रे तुला राधा राणी आवडली रे तुला राधा राणी तुला आवडली रे तुला राधा राणी वैकुंठीचा अधिपती तू लक्ष्मीचा राणी तरी सुद्धा आवडली रे तुला राधा राणी तुला आवडली रे तुला राधा राणी
हॅलो. या गाण्यासाठी विशाल वक्ते यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शाहीर आमचे नवीन बुवा आहेत, ते स्टेजवर जाऊन गाणार आहेत. धन्यवाद. त्याचप्रमाणे अंकित ठागे यांच्याकडून देखील 500 रुपये मुंबई यांच्याकडून मंचवर आलेले आहे. ते शाहीर नवीन आहेत, सन्मान घ्या. साऱ्या विश्वाचा तू ध्यासा, गोप गोपिकांचा खासा. साऱ्या विश्वाचा तू ध्यासा, गोप गोपिकांचा खासा. त्या बासुरीचे गीत परब्रह्माच्या रूपात असे स्वरूप जाणून घ्या अंतरात. तुझ्या नावाने श्वास घेतो हृदयात, तुझ्या नावाने श्वास घेतो हृदयात. साऱ्या विश्वाचा तुझ्याचा गोप गोपिकांचा खासा. साऱ्या विश्वाचा तुझ्याचा गोप गोपिकांचा खासा. त्या बाजूरीचे गीत ब्रह्माच्या रूपात असे स्वरूप जाणून घ्या अंतरात. तुझ्या नावाने श्वास घेतो हृदयात, तुझ्या नावाने श्वास घेतो हृदयात. वैकुंठीचा अधिपती तू लक्ष्मीचा धनी, तरी तुझा आवडली रे तुला राधा राणी. तुला आवडली रे तुला राधा राणी, तरी तुझा आवडली रे तुला राधा राणी. वैकुंठीचा अधिपती तू लक्ष्मीचा धनी, तरी तुझा आवडली रे तुला राधा राणी. तुला आवडली रे तुला राधा राणी, तरी तुला आवडली रे तुला राधा राणी. साऱ्यानी जगाची रीत प्रेम हलवे भावनेचा. साऱ्यानी सर्गाची रीत प्रेम हलवे भावनेचा. मयूरनाचे हवनात रूप सुंदर मनात. जन्मोजन्मी तू योगेश्वर जगतात. तुझ्या नावाने श्वास घेतो हृदयात, तुझ्या नावाने श्वास घेतो हृदयात, तुझ्या नावाने श्वास घेतो हृदयात, तुझ्या नावाने श्वास घेतो हृदयात. दृष्ट गाऊन हा मतदान नगराचा राजा गाय आणि मचिंता दुधावर फार फार मंतर आहे. गोरगरीब जनता आणि काही साधू संतांचे चार करू लागला आहे. हा बापांचा वार धर्मीमातीला सहन झाला नाही, म्हणून तिने गायीचे रूप धारण केले आणि क्षीरसागरात श्री विष्णू शरण केले. सागरातून नाव दिला शांत व्हा. देवकीची उठी आठवणी श्रीकृष्ण जन्माला आलो. कोण म्हणे नंदाचा तर कोण म्हणे श्रीमाईचा, ठिकाण नाही श्रीकृष्ण कुलेचा. बोला कुंडली कवरदे. पण हो 360 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुर बाजारी चालला आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी आपण स्वतः न करता आपल्या संगतीचे सवंगडी यांच्यावर संपवली पाहिजे. तर त्यांना आकस्मात पाहूया. अरे सुदामा चंद जडला मला या श्रीहरीचा. चंद जडला मला या श्रीहरीचा. काना पाहिला मी गोकुळाचा, काना पाहिला मी गोकुळाचा.
360 गोपिकांचा मेला मथुरीला चाललाय. त्यांना अडवायच्यात आपण. ओला सहस्त्र 360. हा कोणाला जमणार? अरे आपला तो वाकड्या बोबडी आहे तो. तुझा दोस्त आहे काय? अरे मग बोला मग. अरे वाकड्या. अरे त्याच्या वरटतेस काही ना इकडं. वरण खाल्लं. अरे इकडं. जरा जोरा पडा. अरे बोबड्या रे बोबड्या. तुला दम नाही. आम्हाला नाव सांगितलं करतो. वाकड्या आणि बोबड्या माझा आवाज गेलाय. मार तर. ए वाकड्या रे वाकड्या. अरे असा त्याला पोटा खाल्ला लागतील त्याला. अरे बोबड्या रे बोबड्या. झालं काय गेलं ना? अरे तू बोला अरे बोला वाकड्या रे वाकड्या. काय रे काय कशाला मजा आहे. कसली राबण. कुठला हापूस ती पुस्तक स्वतःपुरी आहे. हे काय आलो आलो तांबगाई अशी काय पळत आली. अरे अरे ही गड्या धांदल झाली. तांबगाई अशी काय पळत आली.
माझी गाय याच्या वाड्याकडे पळत गेली आणि बघतो तर काय अरे ह्याचा बाल्या बैल माझ्या गायला काय सोडत नव्हता. काय म्हणतोस का? अरे मग त्याच्या वाड्यात पाहिजे तर आपण उधर ना हे याला अक्कल नाही. तुझी काय तुझ्या वाड्यात बांधायची अरे पण माझ्या बैला माझ्या गायची सवय. तुझ्या बैल आणि हा पण फुला अरे मेला फुलाला हा पोरं गेलीशी बाजूला मग त्याला आवडला. कोण आहे हा पोर? अरे हा कोणता पोरगा? अरे हा माझा आहे माझा. तुझा? हा पण तर बघितल्यावर सांगतो असा कसा अरे तर अमोशाचा अमावस्येचा? हा अरे अमावस्येचा का पौर्णिमेचा? अरे अमोशाचा लय चिंबल आहे बघ. काय म्हणतोस काय? मला वाटतं आपल्या झपाट्यात दात कधी बसले बघ पहिली अरे बैलाला गावाला खांद्यावर टाकला आणि उचलून आणला. त्याला बाबू पण त्याच्यावर दिला होता काय अरे मी काय बोलतोय मला ना 3 प्रश्न पडले बघ. बोल बाबा बोल तुला काय अरे पहिला प्रश्न तुझ्याकडे पोपट आहे काय? माझ्याकडे पोपट आहे पोपटी नाही तुझ्याकडे पोपटी नाही. अरे ह्याच्याकडे पोपट आहे. त्याच्याकडे पोपट आहे हा हा अरे आता पोपट अजून बारीक आहे. तुला अजून दिसत नाही आले. दिसायला आली मग काय करतो हा अरे आता तुला तर बाहेर आलाय रे. होय आणि दुसरा प्रश्न तुझा पोपट पोपलीस का तो? नाही नाही माझा पोपट पोपलीच नाही का तुझा पोपट पोपलीस नाही काय? नाही नाही अजिबात अरे त्याचा पोपट बारीक आहे. हा. तो छोट्या छोट्या मिरच्या खातो. म्हणजे पुढे जाऊन काहीतरी मोठं खाईल. आता मिरच्या खातो म्हणजे फुलं मोठं करून हा. मग माझ्या पोपटाला पण देतो हा. मिरच्या आणि तिसरा प्रश्न हा सर्वात जास्त बर्फ कुठे पडतो? सर्वात जास्त बर्फ हिमालयात पडतो अरे हिमालयात नाही रे. मग? सर्वात जास्त बर्फ दारूच्या घासात पडतो. हा. तुझं नाव काय रे बाबा हर्ष. माझं नाव काय हस हस म्हणतो. हस हा हस का फुस अरे हस काय रे याचं नाव काय हर्ष. हस हस तुझं नाव हा तू कशाला आलास पण याला आलोच कशाला अरे पण कापतोय तो. अरे कापतोय बैला म्हणून तो कापतोय. अरे हाय ना गायचं दूध ओढलं होता दूध. तू हा हा ते आपलं भेटलं नाही घरा ना भेटलंय म्हणून ना काय याला परत पाठवा काय अरे मी काय बोलतोय? मी काय बोलतो आणि तुम्हाला कशाला बोलवलं कशाला बोलवलं? अरे पेंड्या सांग याला कशाला बोलवलं ते अरे ए पोपड्या, हा बोल. आपल्याला कृष्णादेवानी कामगिरी सांगितली. कोणती आहे? 360 गोपिकांचा मेला आठ करून मथुरीला चालले. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. रस्ता प्रतिबंध. अरे मग ह्याला कशाला आणलाय? याला पण देव ना. हा अरे त्यातली एक मावशी आहे ना त्याला माटात घेऊन जाईल अरे नाही रे माझ्या पोरग्याला आता कसं नको समजू तू. हो कसं हस आहे हस. हा त्या गवल्याने आल्यावर बघ कसं काम करत होता. तो काय ना पोपटाला पिसा फुटलेत का नाही ते गौरवनी दाखवतो मग मला दाखव आता बघा थोड्या वेळा इकडे येतील. तू कामगिरी करशील? हा गवल्याने नाटक करशील? हा अरे आपल्याला दैनिक वेळ करायला ताक लोणी खवा मावा आपलंच मिठाई. हा हा अरे वा हुशार आहे तू. म्हातारी पण जोक मारायचा आहे. हा हा म्हातारीला पण सोडायची नाही. सोडायची म्हातारीला अरे दाखव हा हा गौरवनी दाखव पाहिजे दाखवतो. हे बघ रे. हे इकडे हे इकडे इकडे बघा. ए,
याच्या म्हणू नको आधी दहीतून मिळू दे पोटभर म्हटलं दही द्या दही हा माहिती आहे. तू जाणार विचारायला काय? आल्यास कुठून म्हणशील हा आणि जाणार कुठे आल्यास कुठं आणि जाणार कुठं? आलं कुठं आणि जाणार कुठं? काय विचारतोय गाड्या टोकून टोकून जमला असतील है ना वर खाली धाव पडून ए मावशी मला उचलून घे मी तुझं नाव घे. काय हा, घे. येते ना भावना ए मावशी हा काय बोल हंडे पास हा अंडे पास मधला अंडर पडलं भाग पाटावर बसली मावशी मावशीन गेलं पाव. तुझं मी नाव घेते आपण चहा बनवतो ती साखर कशापासून बनते उसापासून उसापासून. ऊस कुठं बनतो ऊस बनतो घाटावर आणि हा बघ हा मुतला तुझ्या नाकावर तुझं पण नाक काय केलं तुझ्या बापचं पण केलं हे बाबा तू काय तर विचार झाला बघा मावशी आल्यास कुठं आणि जाणार कुठं आणि इकडून जाणार तिकडे आणि गोकुळातून जाणार मथुरेला मग मला पण घेऊन जा तुमच्या बरोबर तू विचार त्याला पण घ्या ये रे बाबा ये तुला हवं ना तुला काय पाहिजे दही याला दही द्या मला दोन्ही द्या कडक खाला हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद क्या हो गया? क्या हो गया क्या हो गया ए अरे माझा बाबा गेला. आणि गोकुळातून जाणार मथुरेला मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे आपल्याला कोण म्हणतात आम्ही कृष्णदेवाची संबळी कृष्णादेवाचा कायदा आहे का आहे का रे ते कृष्णदेवाचा हुकुमाला जाऊनी अडवा गवळणीला कृष्णदेवाचा
तोच गोकुळ जागताना राजमुरली वाला कशी जाणार बाजारा जवळात खेळ राणा यशोद जागताना मोहन मुरली कशी जाणार बाजारा कृष्णदेवांचा हुकुमाला जावले आडवा गवळणीला कृष्णदेवांचा हुकुमाला जावले आडवा गवळणीला सुदाम पेंड्याला आला कशी जाणार बाजाराला तुझा रस्ता बंद मी केला कशी जाणार बाजाराला तुझा रस्ता बंद मी केला हॅलो आताच्या गाण्यासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आलंय. आमच्या नवीन शाहीर आहेत, तुम्ही स्टेजवरती वन्स मोर गाणं गाण्याचं आहे. शाहीर सुहास रावल. कृष्णदेवाचा हुकुमाला जाऊन येडवा गवळणीला कृष्णदेवाचा हुकुमाला जाऊन येडवा गवळणीला सुदाम पेंड्याला गळाला कशी जाणार बाजाराला तुझा रस्ता बंद मी केला कशी जाणार बाजाराला तुझा रस्ता बंद मी केला कृष्णदेवांचा हुकुमाला जाऊन येडवा गवळणीला कृष्णदेवांचा हुकुमाला जाऊन येडवा गवळणीला सुदाम पेंड्याला गळाला कशी जाणार बाजाराला तुझा रस्ता बंद मी केला कशी जाणार बाजाराला तुझा रस्ता बंद मी केला त्याने उचलले गोवर्धना त्याने उचलले गोवर्धना त्याने उचलले गोवर्धना तोच गोकुळ जागताना तोच गोकुळ जागताना तोच गोकुळ जागताना राजमुरली वाला आला कशी जाणार बाजाराला तुझा रस्ता बंद मी केला कशी जाणार बाजाराला तुझा रस्ता बंद मी केला हॅलो विनायक वक्ते कुठे असतील त्यांनी स्टेजच्या मागे यायचं आहे. विनायक वक्ते. हॅलो तसेच हर्षसाठी छोटा बेंद्या. ए छोटा बेंद्या, तुझ्यासाठी तुझे चुलते अशोक बळीरामकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की छोट्या बेंद्यात खतलं व्हायचं आहे. ए मावशी जरा पुढे ये. तुम्ही जमल्या असाल ना तर तुमच्यासाठी मी थंडा आणलाय. थंडा हा. ए मावशे तुझ्यासाठी आणलाय स्प्राईट. ए मावशे. हॅलो तसेच छोट्या बेंड्यासाठी. ए बेंड्या, बक्षिसांचा वर्षा होतोय तुझ्यावर, जरा खतलं. रिकेश डावल. रिकेश डावल याचकडून तुझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नमन मंडळ आपले आभारी आहे. धन्यवाद. मावशे तिच्यासाठी आणलाय स्प्राईट. तिच्यासाठी आणलाय कोको कोला. तिच्यासाठी आणलाय मिरिंडा.
हिच्यासाठी आलाय जिरा सोडा आणि मावशीसाठी शेवण आणि मावशीसाठी मावशे तुला दे माझा माझा नको असला तर त्याचा रे काय माझा ग माझा आणलाय होय. मावशे पटला का आमचा कायदा हो पटला. शिकलोय हिरा कोणची पडली तुझी का बाकीची त्याची बारकी आहे ना. हा एवढी मोठी ह्याची सोडली एवढी मोठी त्याची पडली असेल तुला कसं माहिती रे मावशे श्रीकृष्ण देवाच्या हुकुमानुसार आणि आमच्या कायद्यानुसार तुला इथं 5 मिनिटं बसावं लागेल त्या कायद्यात सुद्धा नाही आणि हुकुमात सुद्धा नाही आपण 5 मिनिटं जमल्या म्हणून बघूया ए तू बसवतोय का येतोय का त्याच्यावरून नाही येस आपण यांना इथे थांबून जाऊ सगळ्या गौडनी बसलेत का बघून ये एक गवडण नाही बसले अरे ती मावशीबाई आहे मावशीबाई जा मावशीबाईला बसून ये ए वर्षभर बाबा मला बसवत नाही का उठवत नाही अशी परिस्थिती झालेली आहे बस ना मग हा? पण बसवत नाही त्याला करू काय तू बसव मावशीला बसव तू पुढे महाराणी बसव आपण स्वतः घेतलं पाहिजे. राधे उभी राहा ग. राधे उभी राहा ग. राधे आलीच कुठून जाणार कुठे? जाणार मथुरेला. मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे. मथुरेचा रस्ता प्रतिबंध करणारे आपण कोण? श्रीकृष्ण भगवान. कृष्ण भगवान असले नसतात. तर राधे कसे असतात? आई पद्मा, बेंबीरा, वस्तिकीतर तुला कटीरात विठ्ठल विठ्ठल करीत असतात. राधे कलियुगाचे ठाई मला नटावे लागले. सांगा आपल्या जन्माची गुन्हा. ऐक तर.
आशीर्वाद असो आशीर्वाद असो आशीर्वाद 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 नाव कोरिले तुझे मी काळजावरी वेडी दिवाणी राधा मी नाव कोरिले तुझे मी काळजावरी वेडी दिवाणी राधा मी बावरी
वासुदेवाशी मोठ्या थाटामाटात लग्न लावून दिले. लग्नाची वरात चालत असताना आकाशवाणी झाली आणि आकाशातून शब्द ऐकू आले, गंगा गंगा. होणारा 8वा बाळ माझा वैर आहे. अरे काय होणारा देवकीच्या पोटी होणारा 8वा बाळ माझा वैर आहे. त्याचा देखील गोड होऊनच नाटा काढला पाहिजे. राक्षसेना तुम्ही जावा. त्या काळ्या कृष्णाचा मी स्वतः समाचार घेतो. तो काळा कृष्ण 8वा पुत्र देवकीचा माझ्या हातून सुटलाय काय. काहीतरी युक्ती सुचवायलाच पाहिजे. काही कळत नाही त्या काळच्या कृष्णाचा वध कसा करावा. आले लक्षात. ती मायावी पूतना मावशी त्या राक्षसेनेला घेऊन त्या काळ्या कृष्णाचा वध करायला पाठवतो. ते आपल्या मायेने विषारी काळे दूध त्याला पाजून त्याचा वध करील. पुतना हा हिरो. पुतना पुतना त्या काळ्या
गोकुळामध्ये हाकार माजवला आहे. तू जा आणि त्या कोवळ्या काळ्या कृष्णाचा वध कर. असेच सांगतो आणि त्या काळ्या कृष्णाला त्या कोवळ्या काळ्या कृष्णाने त्या पुत्र मावशीचा देखील वध केला. असे माझे कित्येक बलाढ्य वीर, असे माझे कित्येक बलाढ्य वीर त्या काळ्या कृष्णाने यम सभेत पाठवले. आता मला त्याच्यावर स्वतः स्वारी करावी लागेल. नाही तर असे करतो की त्या कृष्ण आणि बलराम यांना मी स्वतः इथे बोलून घेतो मदतीसाठी. हे औचित्य साधून मी त्या काळ्या कृष्णाचा वध करेन. अंकुर मामा हाजीर, हाजीर, अंकुर मामा हाजीर.
आशीर्वाद असो अंकुर मामा. महाराज मला बोलवण्याचे कारण अंकुर मामा, तुला बोलवण्याचं कारण म्हणजे एकच. तुम्हाला माहित आहे तो काळ्या कृष्णाने माझे किती डावपेच पणाला लावून सुद्धा त्या काळ्या कृष्णाचा वध करता आला नाही. आमची अशी इच्छा आहे, आमची अशी इच्छा आहे त्या कृष्ण आणि बलराम यांना या मथुरेमध्ये घेऊन या. ठीक आहे महाराज, पण मला वचन द्या की त्यांच्या केसा धक्का लागतं का म्हणे. मी वचन देतो त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही. जा घेऊन या कृष्ण आणि बलराम यांना. आता त्या काळ्या कृष्णाला मी सोडणार नाही. अंकुर मामा, मी तुझी वाट पाहतोय. कृष्णा, तो द्वाराला आपला चालता मी काय समजावं. मामा, हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा स्वतःच्या मनाला विचारा. याला कारण म्हणजे या सिंहाच्या नावाने विराजमान होणारे उग्रसेन महाराज नगर कैदेत आहेत. थांबव कृष्णा, तो प्रश्न माझा आहे. मामा, हा प्रश्न माझा नसून माझ्या जीवनाचा आहे. तो मी पूर्ण करणारच. जशी तुझी इच्छा. तुझ्या अंगामध्ये सामर्थ्य असेल चल भिडव समजेल. कृष्ण आणि बलराम यांचं महायुद्ध. या महायुद्धामध्ये उत्कृष्टांचं महायुद्ध संपन्न होत आहे. कृष्ण आणि बलराम
केला. नंतर जी आमची पारंपरिक जी सोंग आहेत, वाघनृत्य, रावण, कुंभकर्ण, ताटिका आणि शेवटी येतं ते आमचं चामराचं वरात. ते तरी सर्व रसिक प्रेक्षकांनी त्यांचा लाभ घ्यायचा आहे. आणि आता आम्ही वगनाट्यास सुरुवात करत आहोत. विद्रोही काळ. तळेकरीण माते की जय, तळेकरीण माते की जय, तळेकरीण माते की जय. हे शिवशंकर हे गिरिनंदना, हे शिवशंकर हे गिरिनंदना, हे प्रभु वंदना नमन तुला, हे प्रभु वंदना नमन तुला. हे शिवशंकर हे गिरिनंदना, हे शिवशंकर हे गिरिनंदना, हे प्रभु वंदना नमन तुला, हे प्रभु वंदना नमन तुला. हे शिवशंकर हे गिरिनंदना, हे शिवशंकर हे गिरिनंदना, हे प्रभु वंदना नमन तुला, हे प्रभु वंदना नमन तुला. हे शिवशंकर हे गिरिनंदना, हे शिवशंकर हे गिरिनंदना, हे प्रभु वंदना नमन तुला, हे प्रभु वंदना नमन तुला. दारुणी मंगल नाम जगतिया, दारुणी मंगल नाम जगतिया, दारुणी मंगल नाम जगतिया, दारुणी मंगल नाम जगतिया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून, रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून श्री जय तळेकरी नमन नाट्य मंडळ कर्जुले डावलवाडी, जय तळेकरी नमन नाट्य मंडळ कर्जुले डावलवाडी आपल्या समोर सविनय सहर्ष सादर करीत आहोत. संगीत, सामाजिक तसेच ऐतिहासिक जिव्हाळ्याचा वगनाट्य, ऐतिहासिक जिव्हाळ्याचा वगनाट्य विद्रोही काळ, विद्रोही काळ, विद्रोही काळ.
सत्तेसाठी करी तळमळ बनूनी करदन काळ पिसळला विद्रोही हा काळ पिसळला विद्रोही हा काळ पिसळला विद्रोही हा काळ माणुसकीचा विसरुनी मेळ सत्तेसाठी करी तळमळ बनूनी करदन काळ पिसळला विद्रोही हा काळ पिसळला विद्रोही हा काळ पिसळला विद्रोही हा काळ. मात्र परिचय भूमिका आणि कलावंत क्रूर सेनेच्या भूमिकेत जयसिंग डावर वीर सेनच्या भूमिकेत मंगेश डावर सत्यशीलच्या भूमिकेत विनायक डावर सेनच्या भूमिकेत वसंत डावर निर्मलच्या भूमिकेत जयेश डावर विश्वसेनच्या भूमिकेत धनंजय डावर विजय कुमारच्या भूमिकेत रिकेश डावर मेघच्या भूमिकेत दत्ताराम धनावडे मंदालच्या भूमिकेत ओमकार डावर चंद्रकांताच्या भूमिकेत अविनाश डावर चंडलच्या भूमिकेत प्रकाश भगवान डावर मंडलच्या भूमिकेत कल्पेश डावर श्री तळकरी नाट्य मंडळ कर्जुवे डावणारी सविनय सहर्ष सादर करीत आहोत एक ऐतिहासिक काल्पनिक रंगनाट्य विद्रोही काळ विद्रोही काळ विद्रोही काळ. अरे म्हणतो काल काय जे झालं ते फार वाईट झालं रे. अरे काय वाईट झालं? अरे आज जे काय झालं ना ते सत्वशील सरदारांना कैद करून त्या कुरशेनं मोठा अन्याय केला बघ. अरे पण ते आपणाला करून काय पण राजकारत्यांचं राजकारण त्यामध्ये एकाचा जीव जाणार दुसरा राज्य करणार. अरे पण त्यामुळे आपल्या सम्राट प्रताप महाराजांच्या राजगादीला धोका निर्माण झालाय. त्यांचा वारसा जवळजवळ नष्ट झाल्यासारखा आहे. परंतु तो महाराजांचा हाऊस बंड करून राग देत असेल तर त्याला आपण रडून काय करणार? सेनापती, आम्हाला मिळालेली बातमी सत्य आहे? होय महाराज. काल मी सत्वशीलाचा पक्ष सोडून आपल्या चरणाचा नाश होण्यास तयार झाला आहे. परंतु यामध्ये काही दगाफटका लबाडतीतर होणार नाही ना? कारण काळमेघा मांडलिक राजे निर्मलसेन यांचा पुत्र आहे. महाराज, काल मी आपल्याला अंतकाळापासून शरण आला आहे. कारण त्याला मगध देशाचे राजपद मित्र असले तो बेहद खुश झाला आहे. सेनापती, परंतु तो सत्वशील अजूनही शरण येण्यास तयार नाही. सरकार, तो सत्वशील आपल्या चरणाचा नाश होईल असे वाटत नाही. काय? सत्वशील वास होणार नाही हे या क्रूरसेनाला अशक्य. आणि कायची शिरे मी माझ्या चरणी लीन केले आहेत आणि ती लीन झाली नाहीत त्यांना गगनात भिरकावून दिली. तो सत्वशील, तो कर्तव्य मला वश होणार नाही, या क्रूर सेनाला वश होणार नाही. सेनापती, जा
आणि कान कोठडीतून त्या सत्वशीलाला घेऊन या. त्या कुत्र्याला टाकलेली हाडं कशी सगळ्यात नाही ते पाहतो मी. बोल सत्वशील, अरे कान कोठडीतील हवा कशी काय वाटते? एकदम मस्त आहे. अरे मस्त वाल. कान कोठडीत पडणं म्हणजे राज मंदिरातील मंचकावर पडल्यासारखं वाटतं की काय तुला? सत्यनामाचं शिकवणारा सत्वशील आहे. त्यासाठी राजावाने हिंडात काटेली बिचारा नेता घेतला आहे मी. जगातील आपतिष्टी हा त्याचा डावा हात आहे आणि मृत्यू हा त्याचा उजवा हात आहे. त्या सत्वशीलला तुझ्या काय बघितल्या अंगाची काय चिंता? सर्वगामची सार्वभौम सत्ता झुगारून राजकुमार विजयसेन आणि राजकुमारी चंद्रकला यांना आमच्या स्वाधीन न करण्याचा इरादा तुझा कायम आहे तर? या देहात रक्ताचा एक थेंब शिल्लक असेपर्यंत या सत्वशीलच्या माताला पाहिजे सुटण्याची आता प्राणापेक्षा प्रिय असणाऱ्या माझ्या दिवांगत सम्राटाचा राजवंशी तुझ्या हाती लागेल याची कल्पना देखील करू नकोस. सत्वशील, माझे बेबंदे पाचशे सामर्थ्य जाणूनही तू अग्नीमध्ये का उडी घेत आहे? पूर्ण जाणते मी तुझं साम्राज्य. स्वतःच्या भावाचा खून करून त्याच्या वारसाचा सम्राट. अरे गर्विष्ठांचा गर्वाचा मुक्ता करा तो ईश्वराचा मान सम्राट आहे. त्यामुळे तू सम्राट होण्याचा पडदा होऊ नकोस. सत्वशील, या पुराणाच्या वल्गनातून मला शिकवू नकोस. अरे अजूनही विचार कर, माझा पक्ष स्वीकारशील तर अवंतनगरीचे राज्यपद मिळेल तुला. राज्यपद? अरे तू अशा राज्यपदावर राजकुमार आणि राजकुमारांना तुझ्या स्वाधीन करून त्यांच्या रक्ताने रंगला राजकुमार मी माझ्या शिरावर चढू? हे नाही, हे कदापि शक्य नाही. त्यापेक्षा हेच मस्तक मी माझ्या हाताने कलम करेन. मग त्या स्वर्गात महाराज प्रतापसिंहांच्या सेवेसाठी तुला सुद्धा पाठवावंच लागेल. नाही नाही, हे त्रिवार शक्य नाही. मी सत्वाचा बाईक आहे. मी सत्वाचा विजय मानतो. मग तो तुझा सत्वाचा परमेश्वर यांना माझ्या टाचेखाली तुडवून टाकेन मी. सम्राट सिंहासनाच्या करावं असला राजवादी मिळवून देणं हे माझा सत्व आहे आणि मी सत्वालाच परमेश्वर मानतो. मग तुझा तो सत्वाचा परमेश्वर आणि तुझी ती सार्वभौम सत्ता यांना माझ्या टाचेखाली तुडवून टाकेन मी. अरे सत्वशील, तू ज्या दोस्ताच्या स्वार्गावरती मजल मारत आहे तो काळ वेग या पुतांताला शरण आलाय बघ. राजाधिराज सम्राट क्रूरसेन महाराजांना आता नम्रपणे प्रणाम करतो आहे. अरे काय वेळ, अरे कुणाचा नवरात आहेस? या विश्वासाती राजकाला सम्राटाला जिंकावं लागेल तुझे. पण सत्वाशील, तुझ्या स्वाभिमानाची गाणी मला ऐकायची नाही. अरे रे, काय ऐकतो आहे मी? काय वेगळा, आपण दोघांनी मिळून राजसंताची शपथ घेतलीस. अरे मित्राप्रमाणे वागलास आणि मित्राच्याच पाठीस कधीच खुपासलास का? काय वेगळा का? अरे कोणत्या रवरावाचा धन्यवाद आहेस तू? सत्वाशील, रवरा पुढे मिळेल तेव्हा मिळेल, परंतु वीरपूरचा जागीरदार म्हणून मी माझा गौरव सोडण्याची तयारी नाही. सत्वशील, अरे बघ, नीट डोळे फाडून बघ. तुझ्या खांद्याला खांदा भिडवून लढणारा तुझा जीवरत्नी आम्हाला मिळाला आहे. आता तू निराधार आहे. आता तरी बोल, तुझे हे मस्तक माझ्या पायाची चुकावणी नाही. बोल. नाही, हे त्रिवार शक्य नाही. मी तुझ्या पायाचा त्रास होण्यापेक्षा मला स्वर्गसुखाचे वाटेल. मग त्या स्वर्गात महाराज प्रतापसिंहांच्या सेवेसाठी तुला सुद्धा पाठवावंच लागेल. आणि मनाच्या मर्दाला मरणाची भीती नाही. एक वेळ मला घेतलंच तरी चालेल, पण राजदेव हाता गुलामी मुळेच करणार नाही. सत्वशील, माझ्या पुढे जिद्द टिकून ठेवणारा अद्याप पैदा झालेला नाही. हा तुझा हट्ट असा अजून एक दिवस टिकून राहिला तर उन्मादाना फिरलेले तुझं मस्तक तुझ्या या निष्ठेने ताटल्या शरीरापासून वेगळे केल्यापासून राहणार नाही. वीरसेन, ताळमेळ, पाहता काय उद्याच्या सूर्यासमोर असतं झालाच पाहिजे.
करण्याची आशा मावळली आता. या गुहेत ना माताप्रमाणे मरण्यापेक्षा उघड्या मैदानावर या तळपत्या संस्कृतीने त्या नीच प्रकाशित कौलात केलेलं काय वाईट. बाळांनो, तुम्हाला अजून प्रगट होण्याची वेळ आलेली नाही. माझा सत्वशील सिंहाचा बच्चा आहे, तो त्या लोखंडी पिंजऱ्यात बंद होऊन राहणार नाही. तुम्ही आम्हाला इथे घेऊन आला तेव्हा मी 5 वर्षाचे होते आणि दादा महाराज 7 वर्षाचे होते. बाबा आम्हाला या गुहेच्या वयात कोणी ओळखत नाही. प्रत्यक्ष काका महाराज म्हणजे तो पुरुष देखील आम्हाला ओळखणार नाही. शत्रूच्या बोटात शिवून मी स्वतः राजनर्तकी बनून चित्रपट परंतु बाबा याकरता मला तुमची आज्ञा द्या बाबा. कशी अनुवाद्या देऊन बेटी जाणून बुजून मृत्यूच्या दरीत का पाठवू मी तुम्हाला. तो निर्णय प्रोसेस तुमचा काका जरी असला तरी वाईट नजर आहे तुमच्यावर त्याची. राजकन्या आहे ती तशीच वेळ आली तर त्या नीच्या जनाला या खंजीराने फाडून टाकली. बाबा बाबा हात झाला 12 वर्ष तपश्चर्या आपण केली. 12 वर्ष होई बाळगलेलं तुमचं स्वप्न आज भरपूर झालं. अरे रे दुर्दैवा, शेवटी घात झाला. 12 वर्ष उरी धरलेलं स्वप्न पुण्यश्रीपदामध्ये ते महाराजांचं खून झाल्यावर या दोन्ही बाळांना घेऊन मी इथे आलो. ते राजकुमार विजयला राजगद्दीवर बसलेलं स्वप्न म्हणी धरून, परंतु ते स्वप्नच राहणार की काय. हे पहा, घोड्यांच्या टापाचे आवाज देखील जवळ येऊ लागले. आता पळून जाता येणार नाही आपल्याला. 12 वर्ष आपण या आज स्वतःला वाचवण्यासाठी तुम्हाला मृत्यूच्या मुखात पडू देणार नाही. नाही राजकुमार, तुम्ही जिवंत राहणे अनिवार्य आहे. त्याकरिता आम्ही आमच्या प्राणांची पर्वा करणार नाही. राजा निर्मल साहेब, तुम्ही शत्रूला गुजरा करताय हे पाहून आश्चर्य वाटत आहे मला. शत्रूला नव्हे तर मित्राला. दिवंगत राजा धीराज महाप्रतिपादितांच्या सरसेनापती चंद्रसेन महाराजांना मुद्रा करत आहे. राजा चंद्रसेन, हसून काळजात तलवार खुपसण्यापेक्षा उघडपणे युद्ध करू. त्यात जर का मरण आलं तर ते आमचं भाग्य असेल. आपला काहीतरी गैरसमज होत आहे. राष्ट्रभक्त महाप्रतापी चंद्रसेन महाराज मी आपला शरणपूर्वक सांगू इच्छितो की क्रूरसेन राजाच्या जुलमी आणि अन्यायी राजवटीला कंटाळून मी त्यांच्या विरुद्ध बंड पुकारले आहे. परंतु बाहेर डोळ्याला वेळा देत असलेले आपले सैनिक आपल्या इशाऱ्याची वाट पाहत असतील कशावरून. या बाहेर सैनिक उभे करून या सिंहाच्या गुफेत चंद्रसेन महाराजांना आम्ही दोघेच भेटण्याचे धाडस करू हे कदापि हे संभवनीय नाही. महाराज, ही माझी विजय तलवार तुमच्या चरणापाशी ठेवून शपथपूर्वक सांगू इच्छितो की ही तलवार उचलेन ही जुलमी राजवट नष्ट करण्यासाठीच आणि त्यासाठी माझे प्राण गेले तरी चालतील. कारण माझाच पुत्र माझ्या विरुद्ध शत्रूचे पाय काढत आहे. राजे निर्मल सेन, राजे निर्मल सेन, तुमच्या शब्दांनी माझी मेलेली आशा जिवंत झाली. या राजे या मित्र म्हणून एक मुलीला भेटूया. पण राजे निर्मल सेन, आपण या गुहेत कोणत्या उद्देशाने आला आणि या गुप्त गुहेचा मार्ग सांगितला तुम्हाला. महाराज, त्या क्रूर सेनेला या गुफेचा पत्ता लागला आहे आणि तो काळ सर्प इथे झडप घालण्यापूर्वी आम्ही राजकुमार आणि राजकुमारीला वाचवण्यासाठी आलो आहोत. म्हणजे शेवटी 12 वर्षानंतर त्या रणधमाला आमचा शोध लागला होता. परंतु त्या सैतानाच्या पापापेक्षा आमचं पुण्य प्रबळ आहे. म्हणून राजे निर्मल सेन, तुम्ही देवासारखे इथे आलात. पण महाराज, राजकुमार आणि राजकुमारी कुठे आहे? त्यांना तुम्ही कसे ओळखणार राजे? लहानपणीच मी त्यांना घेऊन द्या. हे पहा राजकुमार विजय आणि ही राजकुमारी चंद्रकांता. भरतपूरचे भावी राजा धीराज विजयकुमार आज मी आमचा मुद्रा करत आहे. निर्मल राजांचे मानाला तेवढे उपकार कमीत होतील. चला बाबा, आपण सर्वजण राजांबरोबर जाऊया. महाराज, परंतु आपल्याला फक्त 2 गुण आहे. कोणाला संशय येऊ नये म्हणून आपण आपल्या सैनिक बनवून आणले नाही. काही हरकत नाही राजे. होय महाराज, संकटाची चाहूल लागतात हे आमच्या काही लक्षात आले नाही. फार मोठा घोटाळा झाला महाराज. राजे निर्मल सेन, त्यावेळी राजकुमार आणि राजकुमारीचे प्राण अधिक मोलाचे आहे. या दोघांना घेऊन आपण निघावं राजे. नाही बाबा नाही, तुम्हाला आणि मंत्र्या मंदिर सोडून आम्ही मुलीत जाणार नाही. होय बाबा,
आजपर्यंत हाताच्या बोडाप्रमाणे तुम्ही आम्हाला जपलात आणि आज स्वतःला वाचवण्यासाठी तुम्हाला मृत्यूच्या मुखात सोडून बॅडपणे पळून जायला कधीही शक्य नाही. कोणा कोणा महान शत्रू इकडे येत आहे. राजकुमार, माझी शपथ आहे तुम्हाला. जा, निघा. माझी सेवा करण्याचं एवढंच भाग्य होतं माझ्या मनात. सगळं वाचलो तर पुन्हा मुजरा करण्यासाठी. अरे परमेश्वरा, किती कठीण प्रसंग अंदाज आमच्यावर. जा माझ्या बाळांनो, जा. परमेश्वर तुमचा पाठीराखा आहे. बाबा धन्य तुमची राष्ट्रभक्ती. बाबा धन्य तुमची राष्ट्रभक्ती. जा माझ्या सोयऱ्यानो, जा. विलंब लावू नका. बंधू मंदार, ज्या माझ्या सोबत्यानं विधात्याने तुमचे माझे एवढे ऋणानुबंध लिहिले होते बाजूला. येतो आम्ही बाबा. एक वाट पित्याची म्हणून आपले चरण अश्रूने भिजू द्या बाबा. अश्रूने भिजू द्या. जा बाळांनो, जा. परमेश्वर तुमचा पाठीराखा सदा विजयी ना. आता त्या क्रोध सैनिकांची वेळ झालेली आहे, तेव्हा आपल्याला मनाला जायला हवं. बाबा, सूरसेनापतींचा पुत्र आहे मी, शूरवीर सत्पतिराचा बंधू आहे मी. मला मारण्याची किती वर्ष शाबास पुत्रा, तुमच्या आत्मजगा जगाला कळून येईल की राष्ट्रभक्त चंद्रसेनासारख्या बळांच्या वीरपुरुषाच्या पुत्रा देखील विरत होते. पण पुत्रा, वाईट वाटतं ते तुझं. तू या जगाचा अद्याप अनुभव घेतलेला नाहीस. कवळं वाईट आणि याच वयात तुला बाबा, महाप्रतापी माता पित्यांच्या डोळ्यात बसून तो बंद नाही. पुत्रा, पुत्रा, अरे मी सेनापती जरी असलो तरी पाप आहे रे तुझा. एक पुत्र कालकोठडीत मरणांतिक यातना भोगतो आहे आणि दुसरा माझ्या डोळ्यात एकच बळी जाणार आहे. हे पाहून कोणत्या बापाला वाईट वाटणार नाही. भगवंता असं कोणत्या अधोरी कृत्य माझ्या हातून घडलं म्हणून तुम्हाला शिक्षा देत आहे. पण नाही, मला हे रंग शोभत नाही. पुण्यश्रीमुलामध्ये ते महाराजांचा खून करून हजारो लोकांनी कर्तव्याला क्रोसेनाला यांसाठी धाडण्यासाठी मला अखेरपर्यंत युवराजांचं रक्षण करावंच लागेल. आणि असे करत असताना मला मरण जरी आलं तरी समाधानच वाटेल. आता तुला एक नाटक करावं लागेल. चंद्रगंगा लहानपणीच गेली आणि राजकुमार विजय हा दूर आहे तसा शत्रूला भासवावं लागेल. बाबा, मी हे नाटक प्रेमानपणे वठवितो. पकडा या हरामखोराला. कुणाची इच्छा आहे आम्हाला बघण्याची? इतका जर शूर होतात तर फारावरची आगोळ्यात तोंड लपून काढायला तुझ्यासारख्या निर्मळ मला कधीच करणार नाही. कारण ते कळायला राष्ट्रप्रेमाची शोध असावी लागते. पुढे तुला राष्ट्रप्रेमाच्या पोहाडे बऱ्या मुलानं राजकुमार आणि राजकुमारी कोठे लपून ठेवले ते सांग. का राजकुमारला ओळखायला मागच्यांचे डोळे बंद आहेत झाले. समोर राजकुमार त्याला पकडण्यापूर्वी अरे मानवी सैताना, राजकुमार जरी मारला गेला असला तरी माझ्या 12 वर्षाच्या तपस्येचं दिवस देश हे कुलवंशाचं संरक्षण चालून वाचवा केले. या वल्लांना व्यर्थ आहे. त्या राजकुमारी चितेबरोबरच तुझ्या आशा देखील भस्म होणार आहे. अरे अरे पण ती राजकुमारी कुठे दिसत नाही. कोण ती राजकुमारी कुठे? अरे नादान माणसा, ती मरून आज 5 वर्ष झाली.
खोटं बोलतात सैनिक सारी गुहा तपासून पहा या हराम खोराला कुठे तरी लपवलं असेल त्याला अरे आता याच्यावर कामगिरी बदल क्रूसेन महाराजांना आनंद झाला आणि त्यांचाच उजवा हात म्हणून मानाला मिळवे. अरे महाराज सैनिका, हा तुझा मान जास्त काय टिकणार नाही. एक दिवस तुझे मान त्या क्रूरपणाची बळी पडेल आणि तुझ्या सगळ्या नादात फिराने एका कोळ्या जोर तलवारने म्हणून लोक तुझ्या मैदानावर ठोकी लागतील. मैदान बंद कर तुझे हे विचारी तोंड. काल मे तुला मला दुसरे चिटपाकू सुद्धा नाही. आम्ही सर्व कोपरा तपासला पण राजकन्या कुठे आढळली नाही. या हरामखोरानं दुसरीकडे कुठेतरी लपवले असेल. हा विलंब असा कबूल होणार नाही. याच्या मिचका बांधून क्रूसेन महाराजांसमोर महाराज संपला. अरे हरामखोरानो, हत्याचं असेल जिवंत असेपर्यंत, हत्याचं असेल जिवंत असेपर्यंत तुमच्या असुरीराचा कधीच पुन्हा होणार नाही, लक्षात ठेव. बोल बंडोल. अरे अरे हे बाहेरची सरकार कुठून येते रे? अरे मी पण ऐकतो आहे पण ही पायल की जनता येते कुठून? अरे बाप रे, म्हणजे हे भूतान तर नाही ना या सुनेच्या जंगलात एक तर गुंडूंची सरकार कुठून आली? मी ऐकलं होतं की या वामदरीच्या विधान भूत आहेत ते दिवसा डाव्या माणसाला धरतात. अरे भूतान किती असणार? अरे मंडळ, अरे मेलो रे मेलो. अरे नावाचा माझा कापतोच काय? अरे अरे हा आवाज जवळ घेतोय. अरे होय रे, रामाचं नाव घेऊन बघतोय. कोण आहे ते? राम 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 राम. अरे चंदोर बस. अरे जवळ पण त्या पुतळाचा पुढच्या वेळी तुला आम्ही कोंबडा देऊ. अरे पण ही कोंबडी आहे मूर्खा. अरे कोंबडी कधी पहिल्यावर वाजली काय? अरे कोंबडी म्हणजे पोरगी रे. हाय हाय, या जंगलात ही मनमस्कार आली कुठून? साक्षात वनदेवता. काय म्हणतोस काय? अरे होय रे होय. पण माझ्या हृदयावर हात ठेव. अरे तुझा नाही माझ्या. बघ माझं काही कसं झाड होतोय. दिवाळी वेळा झाला तिला पाहुणी. बरोबर आता तिच्याबरोबर मी लग्न करणार. अरे मी काय तुझ्या लग्नाचे ओढे बनवणार? ते काही जमणार नाही. मीच तिची लग्न करणार. वा रे वा. आणि मी काय तुझ्या लग्नाची गाणी गाणार? अरे चंदोस, हा एका मुलीमुळे आपल्या दोघात वाद नको. अरे पण हा वाद मिटवायचा कसा? कसं करूया मंडळ? पण आधी मी तिच्यावर प्रेम करतो मग तू लग्न कर. अरे वा रे वा, त्यानं काय म्हणजे आधी तो तिला बागेत फिरवणार, गुलू गुलू गोष्टी मारणार आणि नंतर मी लग्न करणार. चट, पहिलं मी लग्न करणार तिच्यासोबत. मग असं करूया मंडळ, हा प्रश्न आपण तिच्यावर संपवूया. अहो बाईसाहेब, रेडक्या अरे तू काय हसतो बेडक्या? बेडक्या. अरे कोण मी जे आपल्याला रेडक्या आणि बेडक्या बोलते आणि तू काय निर्लज्जर का दात वाटतो? आणि मगाशी मला रेडक्या म्हणाली तेव्हा कसा असला धबधब्यासारखा? तुम्ही की नाही हे कसं माझ्यात मी जाते. राहण्याची परवानगी नाही. कुणाची? तुमच्या बापाची परवानगी घेऊ. अगं बापाची असती तर केव्हा जाऊ दिलं असतं. पण दत्त महाराजांची परवानगी नाही. त्या परवानगीशिवाय तुम्ही मार्कशीट वापरू देखील जात नाही. मला तर त्यांनाच भेटायचं आहे. म्हणजे तो महाराजांनाच भेटायचा. परंतु तू महाराजीकडे नेलं आणि तुला पटवलं तर आम्ही काय करायचं? तसं होणार नाही. आणि मी
आहे बिजली, तशीच वेळ आली तर ही बिजली काळजात घुसेल. पण आम्हा दोघांपैकी तुला एकाला पसंत करावं लागेल. मला दरबारात चाकरी दिली की मी विचार करून सांगेन कुणाबरोबर लग्न करणार ते. बंडल तू पाण्यावर राहा. बिजली चल माझ्या बरोबर. म्हणे चल माझ्या बरोबर, तू पायावर राहा. भिजले चल माझ्या बरोबर. ऐका ना कडे, तुम्ही की नाही दोघेही चला माझ्या बरोबर. मग आता कसं म्हणतो चल जाऊया. असं म्हणतोस चल मग तू डावात धर, मी उजवात धरतो. अरे मुर्खा, अरे त्या दिशेने चल. हा सत्वशील मला शरण असे वाटत नाही. जर का तुम्हाला मिळाला असता तर माझी शक्ती दुप्पट झाली असती. सरकार तो एवढा घमंड पण आहे की त्यानं भोग देशाचं राजपदी जिडकावलं. महाराज मला वाटतं आज सूर्यास्तानंतर त्याचा देखील अस्त होणं आता अडलं आहे. हा महाराज. काय सवर आहे चंडोल? एक राज नर्तकी आपल्या दरबार सेवासाठी बसवण्यासाठी येत आहे. बरं घेऊन ये तिला. आम्ही प्रत्यक्ष पाहूनच काय ते ठरवू. तू दरबारामध्ये नाचगाणं करायला आले आहेस? होय बाबा, तुम्ही कोणाची कदर करणारे आहात. तुमच्यासाठी कलेची आवड असणारी कुणी नाही. तुमची ख्याती ऐकूनच मी इथे आले आहे. ठीक ठीक. तुझं नृत्य कौशल्य पाहूनच काय ते आम्ही ठरवू. तुझं नृत्य आणि काय ऐकण्याची आमची फार इच्छा झाली आहे. चल सुरू कर. लावणी लावा. मस्त अंगुरी रात प्याले मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा गुलजार नार देखणी नागरे लटक चांदणी बोलकी मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राय फिरतीच्या झुल्यात झुलवा अन्न इष्टाचा गुलकंद फिरवा मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राय फिरतीच्या झुल्यात झुलवा अन्न इष्टाचा गुलकंद फिरवा मला सोडेल मुंबईला फिरवा फिरतीच्या झुल्यात झुलवा राय फिरतीच्या झुल्यात झुलवा अन्न इष्टाचा गुलकंद फिरवा मला फिरतीच्या झुल्यात झुलवा अन्न इष्टाचा गुलकंद फिरवा. मला उद्या पोरं जाणार आहे ध्यान. वा छान नाचलीस, छान गायलीस. अगदी जातीवंत नर्तकी आहेस तू. महाराज तुझं नाच गाणं ऐकून आम्ही फार खुश झालो आहोत. महाराज हिच्या अंगी जणू काही विनोद खेळते आहे. कंठामध्ये तर कोकिळाच बसली आहे. हिला राजनर्तकी म्हणून ठेवण्यास काहीच हरकत नाही. आमच्या मनातलं बोलला प्लीज नाही. पण नाव काय ग तुझं? वा वा बिजली. नावाप्रमाणेच बिजली आहेस तू. बिजली तू आजपासून या राज दरबारामध्ये राजनर्तकी झाले आहेस. बारी सरकार स्वारी. महाराज खास झाला. वाघ पिंजरा सोडून निसटला. सरकार सत्वशील काळ कुठून पळाला. हा काय ऐकतो आहे मी? देवा, किती आनंददायक गोष्ट ऐकवली. अरे अरे
मी जे करतो त्याच्या सारे उलटच होते. एका सिंहाला बंद केला तर दुर्दैवाने वाघ निसटला. विल्सन, कर्मेक, अशी तोंड काय पाहता? चारी दिशेला सैनिक चढवा, आकाश पाताळ एक करा आणि त्या हरामखोराच्या मुद्द्या बांधून माझ्यासमोर हजर करा. त्याच्या बापाने आपल्या डोळ्यात फुल चालली. म्हणजे काय म्हणायचं आहे तुला कर्मेक? हे राणी पक्की बातमी आणली आहे की आम्ही ज्याला राजकुमार म्हणून मारलं तो त्या चंद्रसेनाचा कोर्ट बंदार होता. किती भयानक गोष्ट ऐकवलीच कर्मेका. होय महाराज, त्या पित्या पुत्रांनी राजकुमार वाचवण्यासाठी ते कपट कारस्थान केलं आहे. कपट कारस्थान, जाऊन दे ही त्याच्या अंगावरची वस्त्रे. त्या क्रूरसेनाला फसवलं त्या लफंग्यानी. नाही नाही, आता त्या चंद्रसेनाला सोडणार नाही. माझ्या संतापाच्या अग्नीमध्ये त्याला मी जाळून काढणार. त्याचबरोबर राजकुमार आणि राजकुमारीला देखील जाळून भस्म करणार. वीरसेन, काळमेघ, जा घेऊन या त्या चंद्रसेनाला. 12 वर्ष त्याचं तोंड पाहिलं नाही. त्याला नीट पाहू दे तरी, नाहीतर तो तुझा सोत्या असायचा. काय रे म्हातारड्या, बोल बोल, हराम खराब तिची दखलबाजी केलीस की नाही? बोल. दखलबाजी? होय, दखलबाजी. कारस्थान. सरकार स्वारींचा आणवली असल्या राजकुमार वाचवण्याचा गुन्हा. बोल, असा तोंड उठून गप्प काय आहे? बोल बोल, तो मुर्दा कुणाचा अवलंबित होता? बोल हराम खोरा. परमेश्वरा, मला जुलूम सहन करण्याची शक्ती दे. माझ्या मुलाच्या मृत्यूने माझ्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत आहेत, परंतु अश्रूंना मागेच आणि माझ्या डोळ्यामध्ये अंगावर पडून बाहेर पडा. अरे वाचा का मस्त झाली तुझी. बोल बोल, तो मुलगा तुझ्या कार्ट्या मंदारचाच होता ना. आणि ती कार्टी चंद्रकला कुठे आहे? बोल बोल. होय, तो मुलगा राजकुमार विजयचाच होता. हे त्रिवार सत्य आहे. खोटा, सब खोटा बोलतोयस तू. का पापाचा वाटेकरी होत आहेस? तुझ्या बरोबर कळत मला. जिथं पापात चालतं, पापात बोलतात त्या बाळात पुण्याची चर्चा शोभत नाही. हे मस्तवान खेळडा, तुझी वास्तविक सणा फिरवतो ना. पण त्याआधी तुला मी एक संधी देतो. बोल खरं बोल, तो मुर्दा कुणाच्या अवलादीचा होता? बोल. अरे एक संधी, हजारो संधी दिली तरी माझ्या मुखाकडे एकच वाक्य बाहेर पडेल. काळमेघ, पाहता काय उडवा चाबूक, सोलून काढायची तांबडी. मारा. खरा बोल, काही तर या चापकाने तुला फोडून काढी समजला. सैतान निघाला काय या म्हातारा. त्याच्या तोंडावाटे एक अक्षर देखील बाहेर पडत नाही. बोल. अरे हरामखोरानो, पुण्याच्या पदामध्ये ते महाराजांचा शिवसेनापती आहे मी. माझ्या या क्षत्रिय रक्तामध्ये स्वामिनिष्ठा खेळत आहे आणि स्वामिनिष्ठेचं सत्व तुमच्या या आसुरीच्या फटक्याने घाबरेल असं वाटतं का तुला? चूप खेळड्या, हरामखोर आहेस तू. आणि तो तुरुंगातून पळाला तुझा तो सत्वशील, तो देखील निघाल व्यक्तच आहे. सैताना, तुला मी सोडणार नाही. काय माझा पुत्र निसटला आणि वाघ मित्र जोडून निसटला. भगवंता किती उपकार मानवी तुझे. हे कृष्ण, आता तू माझ्या जीवाचे काही कर, त्याची मला परवा नाही. अरे अरे, तुझे तर मी तुकडे करणारच आणि त्या सत्वशीलाचे देखील तुकडे करणार आणि कोल्ह्या पुत्रांना खायला घालणार. एक वेळ आता गावाच्या तुझ्या हाती तो लागला होता. तो या चंद्रसेनाचा बच्चा आहे. आता ज्यावेळी तुझ्या समोर येईल त्यावेळी त्याला डोळ्याभरून पाहण्यासाठी तुझा शिर झाडावर आणणार आहे. लक्षात ठेव. पाहतोच काय, उडाव चाबूक, मार, जोरात मार, हरामखोराला मार. पाहूया किती जिद्द आहे हरामखोराच्या. माझी जिद्द पाहिलं तुझ्या सर्व
56 दिवस जन्माला यायला हवे. हा रामखोडा स्वतःच्या भावाचा खून करून ही राजगादी मिळवण्यासाठी त्याचा पुत्र याचा नाश करण्याचा विडा उचललेला विद्रोही काळ सर्पा तू विद्रोही आहेस. तू विद्रोही काळ आहेस. बस कर तुझे हे जाळ शब्द. अरे बेरड माणसा, तुझा अंत आता जवळ आला आहे. वीरसेन, कळ मी उद्याच्या सूर्यास्तमनाला हराम करत असता झाला पाहिजे. येतो मी. काळवेगार तुझ्या अंगात प्राण असेपर्यंत मार, पण लक्षात ठेव माझा वीर पुत्र वाघासारखी भयंकर नका काढून मोकळा आहे. अरे तुझ्या वीर म्हणूनच 56 पुत्र तुझे आले. म्हणूनच आज मी समाधान आहे. माझ्यावर अंगाचा बदला घेण्यासाठी माझा सत्वशील तुमच्या मानावर असेल हे विसरू नकोस. चंद्रसेन, मार मार तुझ्या अंगात त्राण असेपर्यंत मार, परंतु हा चंद्रसेन तुझ्या पुढे कधी चुकणार नाही हे लक्षात ठेव. बाबा काय झालंय बाबा? बाबा पोरी पोरी माझा आनंदाचा प्रवास सुरू झाला आहे. माझ्या सतोशीला साथ काय निघालो चापकाने पडलं. याचा अजिबात राग नाही, परंतु त्याने या स्वामिनिष्ठ मस्तकावर लाथ मारली. त्याचा बदला जरूर घे म्हणाव. सत्वशीला माझा निरोप चाल. सत्वशी सगळं वाचलं तर मुजरा करण्यासाठी येईल असं बोलला होतो राजकुमार विजयला. पण इथूनच शेवटचा मुजरा. बाबा बाबा महाराज आता सहन होत नाही. माझा भाऊ मारला गेला आणि माझे बाबा त्या काळ सर्पाच्या कोंडीत आहेत आणि मी काहीच करू शकत नाही. नाही त्या क्रूर जन्माला उद्ध्वस्त करून त्याच्या जुलमी सत्तेला सोडून लावल्याशिवाय मी राहणार नाही. दादा, त्या क्रूर सैतानानं आपल्या बंधूला ज्या हाताने मारला आहे ते निर्दयी हात विरासहित कलम केल्याशिवाय माझ्यातील विरासही शांत होणार नाही. असा वेडेपणा करू नका राजकुमार. तुमच्या जीवाला जपण्यासाठी, तुमच्या हक्काची राजगाडी तुम्हाला मिळवून देण्यासाठी आणि त्या क्रूरसेन राजाचे सिंहासन धुळीला मिसळण्यासाठी काबली सारी राजनीती खर्च करत आहे. या राजनीती विरुद्ध जर का माझा पुत्र काळमेघ जरी मध्ये आला तरी त्याला क्षमा नाही. त्याला प्रायश्चित मात्र एकच, देहांत प्रायश्चित. फक्त आपल्याला योग्य ती वाट पाहावी लागेल. कोण आहेस तू आणि असा दुःखी आणि कष्टी का बरं दिसत आहेस? मला नाही ओळखत महाराज. चंद्रकांता, माझी प्रिय भगिनी, पण राजकुमारी इथे अशा पुरुष येण्याचं कारण त्या क्रूरसेनाने ठिकठिकाणी पेरले त्यांना चकवा देण्यासाठी मी या वेशात सत्वशील तुम्हाला एक भयंकर गोष्ट ऐकवण्यासाठी इथे आले आहे. भयंकर? लहानपणापासून भयंकरच गोष्ट ऐकत आला आहे, त्यामुळे भयंकरतेचं कौतुक नाही मला. पण मी जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती ऐकून तुमचं हृदय विदीर्ण होणार आहे. सत्वशील राजकुमारी, माझं हृदय विदीर्ण व्हायला ते पत्थराचं नाही
तर ते हाल अपेष्टात आणि संतांचे गाव शोषून ते लोक कैलाचा झाला आहे. राजकुमारी, तुम्ही काय सांगणार आहात याची कल्पना आधीच मला देऊन थांबली आहे. कदाचित माझ्या बाबांना त्या क्रूरसेनानं ठार मारलं असेल, हेच सांगणार आपला राजकुमारी. होय सतोशी, आपल्या बाबांना त्या क्रूरसेनानं ठार मारलं सतोशी, ठार मारलं. बाबा बाबा, अरे अरे, ज्यांच्या कुशीत आम्ही सुखाने झोपी गेलो, ज्यांच्या अंगात अंगावर आम्ही खेळलो, त्या माझ्या स्वामीनिष्ठ बाबांना विचारलं मारलं. बाबा बाबा, शेवटी आम्ही तुमचं रक्षण करू शकलो नाही. बाबा, रक्षण करू शकलो नाही. बाबा बाबा, तुमच्या राष्ट्रभक्ती प्रणाम. बाबा प्रणाम. हाय रे दुर्दैवा, बंधूच्या रक्ताचे डाग अजून भेटले नाही, तोपर्यंत माझ्या बाबांची प्राण ज्योत मावळली. अरे धिक्कार आहे माझ्या शूरपणावर. राजकुमारी, फक्त त्या क्रूर करताचा नाव मला कळू द्या, ज्यानं हे कृत्य केलं. बाबांना काळ मेघाने मारलं आणि मारताना त्यांच्या मस्तकावर लाथ मारली. त्याचा बदला तुम्ही घ्यावा असा संदेश बाबांनी मला दिला आहे. अरे ज्याच्या पायाजवळ देखील उभं राहायची लायक नाही, त्याला तू लढायलास. अरे राजे महाराजांमुळे देखील त्याचा मस्तक झुकलं नाही. त्या मानी मनाच्या राष्ट्रभक्त सेनापतीला लाथ मारण्याचा उदापणा केला असतो, सुरक्षा मिळाला आहे. अरे रे, माझ्या पोटी हा कसा कुलंगार दिवटा निपजला, उपस्ताच काढलेला नाही तो. सत्वशील, यापुढे काळमेघ माझ्यासाठी मेला, त्याचा शिरच्छेद कर. कोणता जाऊ कोणते आणि काय बघा, हे माझी तलवार तुमच्या रक्तासाठी कधीपासूनच चाललेलं आहे. बंध आणि पित्याच्या मनाश्वराच्या द्वेषाने स्वतःची महामारीचा रस्ता घेतला आहे. तुझ्या महामायाच्या सिंहासनाला आग लागली आहे आणि त्या जागी तुमचा रक्ताभिषेक करणार आहे. महाराज, माझ्या वक्तव्याला जर तुमचं मन दुखावलं असेल तर क्षमा असावी. नाही सत्वशील, मला तीळ मात्र दुःख वाटणार नाही. कारण काळमेघासारखे 100 पुत्र असण्यापेक्षा तुमच्यासारखे अर्जुनाप्रमाणे पुत्र असणे कितीतरी भाग्याचे आहे. तूच माझे पुत्र. मला आज्ञा द्या. पुढील कारस्थानाची माहिती मिळवण्यासाठी मला भरत नगरीत पुन्हा जायलाच हवं. नाही चंद्रकांते, तू आता जाऊ नकोस. आम्ही आता स्वतःहून चाल करून जाणार आहोत. प्रिय भगिनी, आता आम्ही निर्मल राजांसहित सज्ज झालो आहोत. बंधनांची शृंखला तुटली, आयुष्याच्या गाठी स्थायी झाल्या. आता आम्हाला कोणतीही शक्ती रोखू शकणार नाही. दादा, माझा विश्वास आहे तुमच्या शौर्यावरती, परंतु भरत नगरीत जर का प्रवेश मिळवायचा असेल तर शिपायांना काठी घ्यावीच लागतील. पण राजकुमारी, तुम्हाला त्या क्रूरकर्त्याच्या स्वाधीन जावंच लागेल का? काही त्यांनी अतिप्रसंग केले तर? नाही सत्वशील, तशीच वेळ आली तर माझे सत्वशील देवाप्रमाणे तेथे हजर असतील याची ग्वाही माझं मन मला देत आहे. दादा, चला त्या भयंकर समुद्राच्या लाटांमध्ये तुफानी वादळाप्रमाणे त्या विद्रोही काळाला कांच्या नेस्तानाभूत करूया. हर हर महादेव! हर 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 महादेव. वीरसेन, आज आम्ही फार खुश आहोत. तो मगरूर चंद्रसेन मेला. माझ्या सिंहासनाच्या पदावरती पाय ठेवून नाचणारा तो सैतान मेला. आता तो काळमेघ त्या सत्वशीलाला सोडणार नाही. शिपाई, महाराज, तुमच्या खुशीने आज मला देखील खुशी होत आहे. आज आपण
आपल्या शत्रूला पायाकडे रगडून राजाधिराज सम्राट होणार. वीरसेन, आज बिजलीचं बहारदार नृत्य झालंच पाहिजे. शिपाई, घेऊन या त्या बिजलीला. बिजली, आज आमच्या आयुष्यातील फार मोठ्या खुशीचा दिवस आहे. आज आज तुझं बहारदार नृत्य झालंच पाहिजे. प्रणाम महाराज. काळमेघ, असा तोंड बंधून अपराधाचा का उभा आहे? कोण? क्षमा करा महाराज, त्या राजकुमार आणि तत्वशीलचा शोध लागला नाही. आम्हाला रिकामे हाती मागे फिरावं लागलं. अरे नामर्द, काय ऐकवतायचे आम्हाला? ही कर्णकट बातम्या ऐकवून स्वर्ग सुखाच्या दरवाजातून दुःखाच्या घोर नरकात का ढकलून देत आहे? बोल, तुला क्षमा नाही. महाराज, परंतु शत्रूला सावध करणारी खूप आहे आपल्याच पदरी आहे. म्हणूनच ते सर्वजण एक होऊन आपल्यावर स्वारी करण्याचा मनसुबा रचत आहे. महाराज, आज मी तुम्हाला एक अनोखे सत्य सांगणार आहे. बोल काळमेघा, अरे कोणते अनोखे सत्य सांगणार आहे? आणि कोण आहे तो त्या सत्वशीलाचा हेर? बोल. महाराज, ही बिजली नसून प्रत्यक्ष राजकुमारी चंद्रकांता आहे. काय? बिजली राजकुमार चंद्रकांत आहे? नाही नाही, या एवढा मोठा धोका, या क्रूर सेनाची दिशाभूल नाही. मला हे पटत नाही. मी एक गरीब नाचणारी नर्तकी आहे. महाराज, मी कोण चंद्रकांता मला पहिले ठाऊक. महाराज, सत्यावर सांगतो, आज या गुप्त हेरांकडून बातमी मिळाली आहे ही चंद्रकांताच आहे. वेळ पाहू नकोस नादान पोरी, नाही तर महागात पडेल. बोल बोल. महाराज, चंद्रकांता आपली नात्यानं पुतणी आहे. म्हणून खरा खोटा करण्यासाठी हिला शहर मंदिरात घेऊन चला. नाही वा वा काळमेघ वा, अगदी नामी युक्ती शोधून काढली. तुम्ही इथेच थांबा, मी हिला शयनगृहात घेऊन जातो. खरं खोटं काय ते पाहतो. चल हरामजादी, चल चल हरामजादी, चल. हा खबरदार कालवड, तुझा चबडा फोडण्यासाठी हा बाळाचा शिवाय सरसवला आहे. अरे सत्वासील, तुला काय वाटतं? काय मग तुला खबर हिंमत असेल तर फिरव संसार. राजकुमार, शहरात क्रूज करा. तो कृतांत काळ
काही बरं वाईट करायच्या आधीच त्याचा जबडा पुढूया. चला. अरे अरे हरामजादे, चल. या क्रूरपीनाच्या हातून तुझी सुटका नाही. हे बरी पाप करू नकोस. अगं एक मी मूर्तिमंत पाप आहे आणि मला कोणते पाप मिळणार? बोल बोल, तू कोण आहे? बोल, नाही तर जबरदस्तीला बोल. बोल, कोण आहे? नाही, हे दुराचारी राक्षसा, मीच राजकुमारी चंद्रकांत आहे. अखेर सत्य वदलीस तर चल हरामजादी, आता तुला मी भ्रष्ट करणार. चल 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 हरामजादी. राष्ट्रपती विराजमान झालेल्या सैतान काका, तुझ्या धर्माची सीमा समाप्त झाली. तुझ्यासाठी नरकाच्या दरवाजे उघडून तुला मातीत मिळवण्यास हा राजकुमार विजय समाप्त पार म्हणून उभा आहे. ए, जिभेला लगाम घाल पोरा. अरे हा काळांचा काळ विद्रोही काळ आहे. अरे तुझ्यासारख्या पोटांच्या हातून मारण्याचं वाटतं की काय तुला? अरे माझ्या अचाट सामर्थ्या पुढे तुम्हाला मातीमोल करेन मी. याचा अध्याय तुला भेटला आहे. त्यामुळेच स्वतःला जीवाचा समजलेला प्राण व्हा. माझ्या बंधू आणि पित्याच्या वधाचा तुझ्या रक्ताला साळापासून सूड घेणार आहे. चल, हो महाराज तयार. चल भिडाव सोडशे. सर्व दुष्ट शक्तींचा नायनाट होऊन तुम्ही भावी राजा झाला. विजय राजा की जय हो. हे विलास, बंधू सर्वशी आम्ही सम्राट झालो हे केवळ आपल्या स्वामिष्ठ चंद्रसेन बाबांमुळे, बंधू मंदारमुळे, निर्मल राजांच्या सहाय्यामुळे आणि सत्वशील तुझ्या पराक्रमामुळे. सत्वशील राष्ट्रभक्त चंद्रसेन महाराजांच्या स्वामिनिष्ठेची इतिहास दखल घेईल आणि त्याची साक्षात लक्ष्मी नारायण म्हणून माझी बहीण चंद्रकांता आणि सत्वशील तुम्ही आहात. माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, हो आमोची माऊली, हो
कार्यक्रम चाललाय. हो मग कुठला? आमच्या कर्जवे गावात. अच्छा अच्छा अच्छा. कर्जवात. म्हणजे तुमची दुर्गादेवी तळी म्हणतात तीच काय? हो. आम्ही पण त्याच्यासाठीच आलोय. होय काय? हो म्हणजे बाहेरून आले. हो आम्ही बाहेरून आलोय तुमच्या दुर्गादेवीचं दर्शन घ्यायला म्हणून तरी. आणि आज तुमच्याकडे मला वाटतं काहीतरी 15 दिवस काहीतरी फिरत होती देवी तुमची आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन दर्शन देते. म्हणजे लय तुम्ही कोकणाचे भाग्यवान लोक हो. काय म्हणलं कारण पंढरीचा पांडुरंग तिथे लोकांना दर्शन घ्यायला जावं लागतं. पण तुमची देवी गोर गरिबांच्या घरी जाऊन प्रत्येकाला दर्शन देत असते असं ऐकलेलं आहे मी. हो ना खरं ऐकलं. आनंद आनंद वाटे
हातावर आता पाच मारा. कशा कशा मारशी पहिलीची हात मारी. पहिलीचा हात मारी आकाश पताची अक्कल दुसरीला हात मारी बारा भक्षण करी तिसरीला हात मारी. बारा मार्काचा एक मार्ग करी चौथीची हात मारी. मुली काकडी. पाचवीला हात मारी गणपतीचे दाब पाडी राम लक्ष्मण वगैरे माझ्यासारखा महापराक्रमी वीर कोणी नाही. नवखंड पृथ्वी, दावखंड काशी, 11 खंड म्हटलं राजाराव. रामजी आपण स्वस्त गमन करत दक्षिण दिशात कोणत्या तऱ्हेचा गडबड चालला? महाराज दक्षिण दिशेला अशा तऱ्हेचा कल्पना नाही. जन्नात राजाची मिथिला नगरीमध्ये जनकराचा राज्य करत आहे. त्याला एक कन्या प्राप्त झाली. शाबास तिचा त्याने स्वरूप मानला आहे. शाबास. मग प्रधानजी आज्ञा महाराज. देशोदेशीचे खंडोदय राजे आले, ते पायांचे आले की पत्रांचे आले? काही पत्रांचे आले तर काही पायांचे आले. आपण त्या जागी राहून आपला मान होईल की अपमान होईल? मान होईल. चला तर जाऊया दक्षिण चला दिशेला. जाऊया.
अरे चंद्रा राजा राणा अरे चंद्रा राजा राणा तुझ्या दरबारी म्हटलं कोणत्या तऱ्हेचा गडबड चाललाय माझ्या लग्नामध्ये अशा तऱ्हेचे मला एक कन्या प्राप्त झाली तिचा मी स्वयंमत मांडला आहे अरे चंद्रा राजा राणा देशादोशीच्या खंडोखंडीच्या राजाला पत्रिका पाठवल्यास मला का नाही पाठवल्यास राजा राणा तुला पत्रिका कोणाजवळ पाठवणार अरे चंद्रा राजा राणा आपला वायदेव होता ना वाय देव तुझ्या घरी केर कचरा काढीत असतो तसा माझ्या घरी साय नाही वाय देवाला पत्रिका दिली कमी जास्त भरला आपल्या शब्दाचा म्हटलं अपमान होतो अरे चंद्रा राजा राणा आपला अग्निदेव होता ना अग्निदेव तुझ्या घरी भोजन करीत असतो तसा माझ्या घरी साई नाही अग्निदेवाजवळ पत्रिका दिली कमी जास्त भडकला पत्रिका जळून गेली आपल्या शब्दाचा म्हटलं अपमान होतो राजा रावणा आपला मेघराजा होता ना मेघदेव तुझ्या घरी पाणी भरीत असतो तसा माझ्या घरी साय नाही मेघदेवाजवळ पत्रिका दिली कमी जास्त भडकल्या पत्रिका फाटून गेली आपल्या शब्दाचा म्हटलं अपमान होतो अरे चंद्रा राजा रावणा तुझ्या कन्येच्या स्वयंवराला पण तरी कोणता आहे माझ्या कणीचा पान म्हणजे एवढाच आहे 6व्या अवतारी परशुरामाचा पान भुजवर पडलाय तो पान उचलून शासनात लावे तर तो भरता नाही तर सारे मायबा अरे परशुरामाच्या बाणाचा पण हा मामूली आहे जो पण म्हणतात हे आकाश त्या पाताळाला मिळवेल आणि पाताळ पण आकाशाला मिळवेल त्याला कणेचा पण म्हणतात 7 समुद्र खारे आणि 7 समुद्र गोळे जशा कष्ट मुलीने आचमन केले त्याप्रमाणे कोण आचमन करेल त्याला कणेचा पण म्हणतात हे मिरुमंडळ आहे हे मिरुमंडळ कोण हातच्या खंजराप्रमाणे घरघरा फिरवेल त्याला एक कणेचा पण म्हणतात अरे तुझ्या परशुरामाच्या बाणाचा काय विषय चला बघायचा परशुरामाच्या बाणाचा माझ्या तोंडातून रक्ताचे पूर यातून कोण मला जीवदान देईल तो माझा वरिष्ठ बंधू आणि मी त्याचा कनिष्ठ बंधू धाव वाचवा मानवाच्या काढला माझ्या पण तुझ्या माझ्या छाती बाणाप्रमाणे घुसत आहे एक वेळ जरी सीतेला लंकेत येईल तेव्हाच लंकेमध्ये रावण होईल
माझी बहीण साथिका तिचा धड बघा नाक कान कापून अपमान केला. माझा भाऊ रावण याचा पण धर्माचा अपमान केला. याचा बदला घेण्यासाठी आलो मी. सहा मुलीच्या झोपेतला आलो मी कोण तू? मी राम आणि हा लक्ष्मण. अरे राम तुझं करतो मी काम. राम लक्ष्मण आणि कुंभकर्ण यांचा युद्ध. आपला भाऊ रावण आणि साधिका माझी बहीण राधिका तिचा हार करणारा तू वध केलास. माझा भाऊ कुंभकर्ण 6 महिन्याच्या झोपेतून उठून आला होता. त्याचाही तू वध केला. त्या दोघांच्या वधाचा शोध घेण्यासाठी लंकापती रावण तुझ्याकडे आलेला आहे. तुझ्या अंगी सामर्थ्य असेल तर स्वीकार त्याचे आव्हान. जे रावणाचे उत्कृष्ट असं नृत्य केलं माधव डावल या सृष्टी डावल यांकडून 500 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. खेड्यातनी मुऱ्यातनी बाबलीच्या रानातनी खड्यान खडा पाला पाल झाडी कोकणपट्टी झालो. बरोबर आहे. मग तुम्हाला काय सावध गावलं की नाही? सावध गावलं. आता बघूया इथं तुमच्या कोकणपट्टी झाल्यावर त्यांना नुसतं काय हो, पण आम्हाला तुमच्या कानपुरा दाखवूया ना. बरोबर
नाही तो असं कसं गाण्यावाले काय मग भाषा पोरांना सांगून आले होते नाही हो आम्ही घरातली येता वेळे आमच्या भाषा पोरांना सांगून येतो आला तर तुझा नाहीतर गेलो तर गेला बघूया ना आमच्या गाण्याचं जाणार त्यांचे पण ते आहे ना त्याच्याशिवाय ते गाडी बनवणार नाही आले कामारांच्या शिवडी कोण मारणार आले बघ भक्ताचे तयारी व्यवहार पण बघणार कोण याचे माड आहे आवड्याचे माड त्याची मूळ वागली परकाची पाणी काढायला लावतो त्यांच्या ते इस्मा येतात
कपडे तू कोण आणणार?
हेसराजी